ना रान वाटतं ते नको. एकदा उन्हाचा ताप वाढला का मग नको वाटतं बाहेर. अरे बापरे, हे काय आहे? केळ बघा तोडून झाले. केळीचे हे आहेत ना, त्यात पाणी कसं धरून राहतं. घाण खायची नाही, नाही तर बुवा येणार. तर या आज सकाळी सकाळी जराशी चालायला निघाले. आज आमचा आरामाचा दिवस आहे. आरामाचा दिवस म्हणजे थोडंसं म्हटलं आरामात करूया. बाबू थांब जरा बाजूला. बघा गवत जरा झाडांचं निरीक्षण करते सगळ्या. हे असं ना रान वाटतं. बाबू थांब. पुराणला झाडांना पाणी घालतोय तो बघा. आता मी सकाळी सकाळी झाडांना पाणी घालायला घेतले. बाबू बाजूला बाजूला बेटा. ची माती नाही खायच्या. आज ऊन बघा, सकाळी सकाळीच ऊन आले. आज 7 सव्वा 7 वाजले सकाळचे. आज मी पण ना जरा उशिरा उठली. कितीला उठले मी आज? सकाळी 5 वाजता उठली, पुन्हा झोपली. ते मगाशी 6:30 पावणे 7च्या दरम्यान उठली. पुन्हा सगळ्या झाडांना नको हलवू, ऐकलं का? शेरूने बघा व्हिडिओच बंद केला नव्हता. मी खाली बसली तर माझ्या अंगावर उडी मारायला लागला. वांगी ही रोपं ना काढायचेत. तुम्हाला बघा म्हणाली होती मागच्या व्हिडिओमध्ये, पण ते कुणालचे बाबा म्हणाले आता नको, आपल्याला परत जायचं आहे ना दापोलीला. परत त्यांना पाणी कसं देणार मग, कारण त्यांना कंटिन्यू मग 8 दिवस पाणी द्यावं लागणार दुसरीकडे आपण लावली तर. त्याच्यामुळे सध्या ठेवलं आहे तसंच. म्हणजे तिकडनं आल्यानंतर मग हे सगळं करणार. मग मिरचीची रोपं इकडची काढायची चांगली चांगली, दुसरीकडे लावायची. इथे जरा कसं खूप लांब पडतं ना पाणी घालायला वगैरे. वांगी बघा बारीक बारीक आलेत. ए माती नाही खायची हा. कलिंगड बघते तिकडे न्यायला तयार तर नाही झालेत, पण बघू. आता माकडांसाठी ठेवून काय उपयोग नाही. माकडं नाही तर खाऊन टाकतील कोण नसेल तर. झेंडू बघा इथे किती छान फुलले आहेत. मस्त. आता हा उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे जरा भाजीचं प्रमाण पण कमी झालेलं आहे. म्हणजे पावसाळ्यात थंडीमध्ये जेवढं असतं ना तेवढं उन्हाळ्यात नाही येत. तुम्ही किती पण पाणी टाका, किती पण खत पाणी करा, ते उन्हामुळे जरा त्रास होतो भाजीपाल्याला. बस झालं बाळा, राहू दे, अर्ध नंतर टाकता येईल. पुढे पुन्हा लाल होऊ नका रे कालच्यासारखं. चिखलात ना असतात पूर्ण लाल लाल होऊन जातात. अग्या हा बघा, हा इथे एक आहे चिखला. हा तर पूर्ण माकला होता काल वाग्या. हां शेरू तरी ठीक आहे, हा तर पूर्ण साफ एकदम हे झाला होता. बोला शी, चला घराई. आता मीच घरी जाते, नाही तर दोघं जण ना परत घाण होतील. मिरच्या मला काळायच्या जरा तळायला. ए चला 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 चला, खाऊ देते चला. तर मी जाते खाऊ खायला, तू राहा. चालली मी घरी खाऊ खायला, खाऊ खायला. शी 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 शी. अरे देवा, ही गिलकीची वेल पण चांगले झाले, पण उन्हामुळे ना अजून काय त्याला फळ नाही धरलेलं आहे. फूल पण बघा आलं होतं. ही सगळी परिस्थिती आहे झाडांची सध्या. काय करणार, उन्हाळा उन्हाळा. चला घरी जाऊया. मी घरी गेल्याशिवाय ही लोक येणार नाही.
भेंड्यांच्या रोपांना व्यवस्थित करायला पाहिजे. भेंड्यांची रोपं आहेत ना, पाण्याची सोय नीट करायला पाहिजे. बॉटल बघा, बॉटल भरून ठेवून. काय झालं शेरा, का गपचूप बसला? काल माहिती आहे ना, पायावर लागले, अंगावर लाल लागाले बघ, त्याचे पाय लागले. कोणाच्या? वाघ्याचे पाय लागले. शिरूला बघ ना, सफेद आहे ना तो लगेच लाल दिसतो. पाय बघ, पाय पंजे बघ पायाचे कसे पंजे नाही ते आता चिखलामध्ये माखून आले दोघ जण. कुणाल ते झाले आंघोळ? कुणाल झाली ना, तर बाहेर जरा बाबाला इथे मदत कर, कपडे बिपडे घालणे. बघ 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 बघ, तो पाला उचल, ऐकलं का? तर पहिला पाला हा उडव, तो सुकून गेला ना, संध्याकाळ मग तिकडे निखारा टाकता येईल, मग जाळून टाकायचं ते. चला आज केळी आज काढूया ना, आता काढून टाकूया. ती ह्याची पिशवी लागेल ना गोंत्याची, कुणाला सांगता येतं काढून? आपल्याकडे हाय बघायला पाहिजे ते, त्याला त्याने ठेवला नाही ना. त्याला सकाळी सगळं करून घेऊया, म्हणजे नंतरला हे नको, एकदा उन्हाचा ताप वाढला का मग नको वाटतं बाहेर. टोमॅटो काय काय पिकलेत लाल झाले ते काढून जा. वांगी बघून आली किती आहेत? वांगी तिकडे बघितली आपण, अजून बारीक बारीक आवडते. उद्याला बघूया, उद्या काढूया, आज राहू दे. केली आज काढून व्यवस्थित लावायला होती. ती तिकडची छोटी केली आहे ना, ती पण बांधून टाका. ते बघताना दम दे. काय करतोय, खात नाही ते, प्लास्टिक जात नाही नुसतं चावत बसतो. चावायला होत नाही ना, मग टाकतात. आता नाश्ता काय बनवू मग? तू आंघोळ करते ते केसानं हे करायचं होतं ना, कलरचं पॅकेट ठेवलेला. मला काय माहिती, म्हणजे केस कोणाची? नंतर लावतो. तो घाबरला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज मी एकदम रिलॅक्स आहे, म्हणजे काही काम करू नये असं वाटतंय. म्हणजे काम करायचं आहे पण निवांत करूया असं सारखं मनामध्ये येते. त्याच्यामुळे सर्व आरामात चाललेलं आहे, सगळं घरात बाकी आहे काम. मागे आणि शिवरूनच समोर खेळत आहेत, म्हणून जरा बसलं येते. एवढं थोडा इथे बसते, एक 5-10 मिनटं, आणि मग म्हटलं बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर सगळं जमव करायचे, परत सामानाचे बांधाबांध पण करायचे, बॅगा वगैरे भरायच्यात, कपडे अजून काढायचे कबाडातनं. म्हणजे कुठले कुठले कपडे न्यायचे ते पण अजून काही ठरवलं नाही. म्हणजे आजपासून सुरुवात करीन तेव्हा मग ते उद्यापर्यंत पूर्ण होईल. म्हणजे आज वार आहे, शनिवार आहे ना आज कुणाल? शनिवार आहे आज. तर उद्या रविवारी, म्हणजे रविवारी आम्ही निघायचा विचार केलेला आहे. म्हणजे लवकर ना निघणार, दुपारच्या नंतरच निघणार आहोत. त्याच्यामुळे कसं निवांत आहे, पण झाडांची सगळी सोय करायची, पाणी वगैरे झाडांना, आणि कसं सगळं ते, म्हणजे कुठं जायचं असलं का झाडांचा विचार पहिला येतो. त्याच्यामुळे ते सगळं करायचं आहे. परत बघा, आता मी चालले होते घरी, पण दोघंजण म्हणाले आधी आपण केळ काढून घेऊया. हे दोघंजण आधी हजर सगळ्यांच्या पुढं. केळ कशी? वजन आहे, सावकाश करा बाबा, वजन आहे. आपण पहिल्यांदाच कापतोय. पकड इकडे, थांबा एक मिनटं, मी कशी उभी राहू? मारणार आहे तिथे जोरात, कपकन खाली येणार, दोन्ही हाताने पकड. कुठला खायला हे करतो तू? वरती पण पकडायला लागेल. वरती मी पकडतो. हा वर, एक माझ्या पोराचा हात बघा वर, सावकाश काढा. तू मारशील मग पकडतो. तू उंच आहेस ना, पटकन मार. थांब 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 थांब, ते बरोबर. तू या साईडला जा. तू पकडू शकतो. थांब थांब एक मिनिट, वर वर मार वर, जेवढा वर मारशील तेव्हा पकडायला भेटेल ना. सावकाश, हात सांभाळा, हलू नाही तुटणार, जोरात. म्हणून मी म्हटलं मी घालतो, एकाच जागेवर घाव नाही घालता बाळा तू. नो प्रॅक्टिस. हा बरोबर आहे. यस, ते परत दुसऱ्या बरोबर आहे, तो पहिल्यांदा करतोय. हा बरोबर केला. हा बस. अरे सावकाश ना बाई. वजन बघ किती आहे. किती किलो आहे? 10 किलो. पकड, नाही पकडलंस तू, माझ्यावर वजन आहे. ही बघा आपली पहिली केळ. अरे बापरे, हे काय आहे?
केळ आहे हे फळ हा हे बाजारात विकायला आणतात ना. केवढी जड आहे ना बघा. तुटे रे तुटे. असं नाही असं नाही असं असं ही पुढे असं असं ते ती बाजू वर कर. बाजू वर करायची. तिच्यातून पाणी पडत नाही. हा अशी. हा हे बरोबर. शेरू काय आहे ते तोंडात? जड आहे खूप. बाबू आहे ना हे तिकडे आहे. कोपऱ्यात ठेव, नंतर मग गोंता लावता येईल. मग हे बघा ह्या दोघांची मस्ती बघा. ती बघा दोघं जण. यांचं काय आपलं चालूच असतं दिवसभर. त्याला हात सांभाळून करू देत. पटापट नको, हात सांभाळा. आता हे जे सगळं आपण त्याचा खत म्हणून उपयोग करणार. झाडांसाठी चांगलं असतं ना ते. हे आहे ना हा त्याचा बुंदा. हा खत म्हणून वापरायला. इथेच राहू दे त्या ह्या साईडला, एक साईडला. बाहेर टाकू नका केळी खायला. काय ते? नाही नाही टाकू दे. कारण ते एकदा गुराबिराच्या तोंडाला लागला ना हा गुरु त्रास देतो. नाही नाही. हा घ्या शेरू, ह्या साईडला वारे. मी जाऊ घरात आता दोघांना हैराण करतील तुम्हाला, काय करून देणार नाही. त्यांना घरात घेऊन जा. चला ह्यांना तोडू दे, आपण घरात लाटूया. टॅमॅटो पण पिकलं वाटतं. ते त्यांना टॅमॅटो काढून आणा. केळ बघा तोडून झाली. काय करणार ते आता तोडून? काय करणार? झाडाला टाकायचं ग. नारळाला आणि आंब्याला वगैरे पाणी राहतं ना ह्याच्यात. अच्छा, पाण्यासाठी चांगलं आहे. म्हणजे आतलं पाणी असं चांगलं झाडांना खत. झाडं नाही मग हे पाणी पकडून ठेवतं ना. अच्छा, म्हणून हे केळ टाकून. आहे ना, केळ पाणी केळ जास्त खाते. हा केळीमधलं पाणी सुकत नाही. ते झाडांना चांगला उपयोग आहे. मग तुकडे तुकडे एवढे करून टाकणार का असंच टाकणार? पुढे करू नये काय. याचे मोठे मोठे तुकडे करून टाकायचं. मोठ्या मोठ्या झाडांना. तर इथे बघा मी आता नाश्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. जुन्या घरात गेलेत लाकडं आणायला कुणाला आणि कुणालचे बाबा. ते म्हटलं पटापट नाश्ता बनवून घेते. आज मी बनवले नाश्त्यामध्ये फुलके. हे ना आमच्याकडे खूप आवडतात. कुणालच्या बाबांना जाम आवडतात, कुणाला पण आवडतात. त्याच्यामुळे चला आज हेच बनवूया. आणि बटाट्याची भाजी, म्हणजे सुकी भाजी केली बटाट्याची. आता हे शेवटचे 2-4 बनवते ना, ते भाग्या आणि शेरूसाठी. त्यांना तेल तूप काही लावणार नाही आहे. इतका मस्त सुगंध ना, ती चपाती भाजते ना, सुगंध किती छान येते बघा. तुम्हाला भाजी पण दाखवते, 1 मिनिट. ही बघा भाजी, म्हणजेच बटाट्याच्या काचऱ्या पण म्हणत असाल तुम्ही. आम्ही हिला बटाट्याची सुकी भाजी असं म्हणतो. नाश्त्यामध्ये सकाळच्या. हे बघा छान अशी. मी ह्याला हा पण आला होता ना, काय विराट. त्याला म्हटलं काय रे, गेलाच नाही. तयारी बघ ना, आताचे कपडे काढले. सकाळच नुसता बाजार आहे बस. ए जा बाहेर, मारणार बघ तुला. बाहेर अशी देईन फटका. जा बाहेर, जा बाहेर, जा जा. अशी फटका देणार. अरे हाक मार, ऐकलं काय? जा जा बाहेर जा. तो मागे गेला, जा जा. लोळतो कपडे. हा कपड्यात लोळेल की नाही, कपडे नाही काय करणार तो. पण ते तुझ्या मागे मागे लागतोय ना तो. ते काय त्याला वाटलं काहीतरी घेऊन आली. तू रियाला द्यायला काय होता मग अशी पाला? हा हा लक्षात नाही आलं ना. हे बघा आत्ता सगळं आवरलं. संध्याकाळ झाली. 6 वाजून गेले, म्हणजे 6:15 वाजले. सकाळपासून तयारी चालू आहे. काही नाही काही चालूच आहे. असं कुठं जायचं असतं ना का बघा, सगळी तयारी असते. माझ्या पण सेम तसंच आहे.
घी तयार करायला ठेवलंय. म्हटलं मलाही म्हटलं जमा झाली होती थोडीफार, म्हटलं बनवूनच जाते, मग नंतरला आल्यावरती परत खराब वगैरे व्हायला नको, कारण लाईटीचं काही खरं नसतं. गॅस बंद करते. कुणाल आणि कुणालच्या भाज्यांचं पण काम चालू आहे बाहेर. झाडांना आता व्यवस्थित सगळं पाणी मारून घेतलं दोघांनी पण मिळून, म्हणजे उद्या सकाळी पण जायच्या आधी मारायचं. गाडी पुसायचं काम चालू आहे. कुणाल गाडी पुसतंय. कुणालचे बाबा जे एक्स्ट्रा आजूबाजूची झाडं आहेत ना आड्याभोवती, ते सर्व तोडून घेतात, कारण गुरांचा त्रास. ती एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. जरा मी लाईट बंद करते, कारण मी आता बाहेर चाललेली आहे. टेन्शन घेऊन उगाच जायचं नाही. तर गाडी पुसतात. आणि केळं काढले ना सकाळी, ती अजून काही बांधली नाही, ती पण बांधायचे. एक गोंटा बघा असते ना, गोंट्याची पिशवी त्यात बांधून ठेवणार. कुठे गेला बाबा? कलिंगड पण काढायचं होतं. कलिंगड काढूया ना, आत्ताच काढूया, मग सकाळी घाई नको. सगळं झालं आता पॅकिंग वगैरे करून. आता फक्त हेच बांधाबांध चाललेली आहे. जमलं तर थोड्या वेळाने आपल्याला बाजारात पण जायचं आहे. तराळ्यामध्ये 1-2 वस्तू आणायच्यात. आणि ते केळीचे खांब बघा तोडले ना, त्याचं काय केलं मी तुम्हाला सांगते. म्हणजे सकाळी हे बघा, हे असे ना कटिंग केलेत. ते त्यांना ना कोणतरी सांगितलं होतं, त्याच्यामुळे ते म्हणाले असं करूया. म्हणजे हे केळीचं हे आहेत ना, त्यात पाणी कसं धरून राहतं. आता ते सकाळी उद्या जाताना ना याच्यावरती पाणी आपण मारायचं, म्हणजे जे पाणी धरलेलं मग थेंब थेंब थोडं थोडं असं पडून राहणार. तर अशा पद्धतीने ना सगळ्या नारळाभोवती आणि जिथे जिथे गरजेचं आहे ना पाणी, तिथे ते असं टाकून ठेवलं त्यांनी कटिंग करून. तिथे पण पुढे टाकले बघा. मला वाटतं ही आपली भेंड्याची रोपं आहेत ना, तिथे आपल्याला टाकावं लागेल. सगळ्यात जास्त ना झाडांचंच टेन्शन येतं आम्हाला, की झाडांना काही झालं नाही पाहिजे, कारण आपण आता इतकं जीव लावून सांभाळतोय. मग अशी की नाही रिया आली होती ना, तर रियाला पण सांगितलं जरा लक्ष दे म्हणून, त्याच्यामुळे ती लक्ष देईलच. मस्त वारा सुटला. हा बरं वाटतं. चला जरा भाजी पण काढून घेते. सगळं आता पॅकिंग करून ठेवलं ना, म्हणजे सकाळी घाई नको मग, म्हणून सगळं म्हटलं आत्ताच तयारी करूया. सकाळी मग आपलं निवांत घरातलं आटपायचं आणि मग निघायचं, म्हणजे लवकर नाही निघणार. झाडांमध्ये सगळा जीव अडकलेला असतो. अजून भाग्या आणि शेरू ह्यांची पण तयारी करायची. त्यांचं पण मेडिसिन घ्यायचं आहे. भाग्याना उलट्या करून करून हैराण होतो, त्याच्यामुळे त्याच्या डॉक्टरांना फोन केला होता मी सकाळी. तर त्यांनी सांगितले औषध, ते म्हणाले घ्या म्हणून, बरं वाटेल त्याला. त्याच्यामुळे उद्या जाता जाता किंवा आता संध्याकाळी जर का मी गेली तराळ्यामध्ये, तर म्हटलं मेडिसिन मग घेऊन येईल मग. आणि आत्ता मैत्रिणींनो 8 वाजलेत रात्रीचे. मी आता घेतले जेवण करायला. पुलके बनवते. तर तुम्हाला प्रश्न पडेल, सकाळी पण पुलके नाश्त्यामध्ये आणि आता पण, दोघांना इतके आवडले ना, त्याच्यामुळे दोघांनी सांगितलं की आता पण ते पुलकेच बनव. तर हे बघा पीठ आहे ना मळत होती. घरात आता कोणीच नाही आहे. कुणाल आणि कुणालचे बाबा गेले तराळ्यामध्ये, म्हणजेच बाजारामध्ये. मग अशी बघा तुम्हाला म्हणाले ना की कदाचित एक फेरी होईल मार्केटमध्ये. मला जायचं होतं, पण म्हटलं परत जेवणाचं राहून जाईल. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही जा, तोपर्यंत मी म्हटलं घरातलं मी आटपून घेते. सगळं पॅकिंग आपलं झालेलं आहे. सगळं व्यवस्थित झालेलं आहे. फक्त 1-2 छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्या म्हटलं उद्या सकाळी भरल्या ना तरी पण चालून जाईल. भाग्या शेरू झोपलेले आहे शांतपणे. सगळं सामसूम आहे. दरवाजा वगैरे मी ना ब्लॉक केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका की सेफ आहे मी इथे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि एक गोष्ट अजून तुमच्याशी शेअर करायची राहिली. सकाळी जी केळी बघा काढली होती ना, ते मागे बघा तुम्हाला दिसतं, ते बॉक्सच्या बाजूला बघा गोणी दिसते ना, त्यात असे व्यवस्थित सगळे पॅक करून ठेवलेत, म्हणजे पिकण्यासाठी. तर चला बाय बाय सर्वांना.